नमस्कार, मी स्वाती. माझ्या यूट्यूब कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खुसखुशीत, खमंग आणि तोंडात टाकताच विरघळणारे शंकरपाळ्यांची रेसिपी बघणार आहोत. ह्या व्हिडिओमध्ये मी शंकरपाळ्यांच्या रेसिपीसाठी जे साहित्य लागतं त्याची मी व्यवस्थित मेजरमेंट सांगितलेली आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे शंकरपाळे कसे केले जातात ते. तर तुम्ही स्टार्ट टू एंडपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच बघा. आणि जे नवीन व्ह्यूवर्स आहे माझ्या चॅनलवरती, त्यांनी अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या खाली बेल आयकॉन असतं तेही तुम्ही हिट करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपीजचं नोटिफिकेशन भेटेल. चला मग सुरुवात करूया शंकरपाळ्यांच्या रेसिपीसाठी. ह्या ठिकाणी मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. हे साहित्य आपण सॉसपॅनमध्ये गरम करायला ठेवूया. साजूक तूप आहे, घरचं तूप आहे, डालडा तूप नाही घेतलंय. डालडा तूप घेतलं तरी चालेल. त्यानंतर साखर आणि लास्ट दूध. हे सगळं आपण गरम करायला ठेवूया. इथे मी गॅस चालू केलेला आहे, मीडियम फ्लेम ठेवली, हाय फ्लेम नाही ठेवलेली आहे. आता साधारणतः तूप आणि हे साखर विरघळूस तर आपल्याला हे गरम करायचं आहे. अधूनमधून ढवळत राहायचं हे. तुम्ही पाहू शकता तूप वितळायला सुरुवात झालेली आहे, अजून साखर वितळायची आहे. एकदम हाय फ्लेम वरती नाही गरम करायचं, मीडियम फ्लेम वरतीच हे मेल्ट करायचं काम करायचं आपल्याला. आणि तूप पण व्यवस्थित मेल्ट झाले. आता गॅस मी बंद केलेला आहे आणि आता हे सगळं मिश्रण आपण आता थंड होऊ देऊ. इथे हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता शंकरपाळ्यांचं पीठ भिजवायला घेऊया. इथे मी 4 वाटी अंदाजे मैदा घेतलेला आहे, 1 टेबलस्पून रवा घेतलेला आहे. चला मग आता सुरुवात करूया पीठ भिजवण्यासाठी. इथे फर्स्ट हे मिश्रण घेते मी, त्यात रवा घालते, चवीपुरतं मीठ घेते आणि ह्या मिश्रणात बसेल तेवढाच मी मैदा घालणार आहे. लागता लागता पीठ घट्ट भिजवायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता 1 वाटी मला मैदा आणखीन लागेल. 1 वाटी मैदा आणखीन मी ऍड करते आणि घट्ट पीठ भिजवून घेते शंकरपाळ्यांसाठी. इथे अजून 1 वाटी मैदा मला लागला, म्हणजे वरून मी आणखीन 2 वाटी मैदा घेतला. टोटल 6 वाटी मैदा लागला मला पीठ भिजवण्यासाठी. इथे शंकरपाळ्यांसाठी पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम जास्ती घट्ट पण नाही भिजवलंय आणि एकदम सैल पण पीठ भिजवलं नाहीये मी. जर एकदम जास्ती जर तुम्ही घट्ट पीठ भिजवलं तर लाटायला तुम्हाला त्रास होईल, तर मीडियम ठेवा थोडंसं. जास्ती घट्ट पण नाही एकदम आणि जास्ती सैल पण नाही. तर आता हे मळून झालेलं आहे. आता मी अर्धा तास रेस्ट करायला ठेवते हे पीठ. अर्धा तास रेस्ट देऊ आणि मग अर्धा तासाने पाहूया आपण भिजून. आता आपण शंकरपाळे लाटायला घेऊया. जेवढं पीठ लागतं तेवढं घ्यायचं. साधारणतः 1 पोळी लाटायची अंदाजे आणि ते व्यवस्थित पुन्हा एकदा मळून घ्यायचं. पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता हे पीठ आपण लाटून घेऊया.
आणि हे जे शंकरपाळ्यांचं पीठ असतं याच्यावरती थोडे क्रॅक असतातच, कारण हे आपण घट्ट भिजवलेलं असतं. पीठ व्यवस्थित भिजून झालेलं आहे. आता लाटायला घेऊया. शंकरपाळ्यांच्या पिठाला क्रॅक्स पडणं साहजिक आहे, कारण की हे पीठ आपण घट्ट भिजवलेलं असतं. जर तुम्हाला जाड शंकरपाळे आवडत असेल तर तुम्ही थोडी जाड पोळी लाटा, आणि जर तुम्हाला थोडे पातळ शंकरपाळे जर आवडत असेल तर तुम्ही पातळ पोळी लाटा. एकसारखी पोळी लाटायची लाटताना. पोळी एकसारखी लाटून झालेली आहे. आता शंकरपाळे कट करायला घेऊया. इथे मी साईडने कट करून घेते. आणि जर तुम्हाला वाटलं थोडं जाड आहे तर मग पुन्हा एकदा लाटून घ्यायची ही पोळी. मी चौकोनी आकार दिला जेणेकरून शंकरपाळे कट करायला आपल्याला सोपं जाईल. आणि तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही करू शकता. डायमंड शेपचे किंवा स्क्वेअर शेपचे शंकरपाळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. इथे मी डायमंड शेपचा आकार देते. आणि साईडचे जे बारीक बारीक असतात शंकरपाळे ते काढून घ्यायचे, कारण की ते तेलात जळून जातात. हे कट करून झाले. साईडला मी प्लेटमध्ये काढून घेते. आणि असेच आता सगळे शंकरपाळे करून घेते. कट करून झालेले. साईडला मी तेल गरम करायला ठेवलं होतं. जास्ती कडकडीत तेल गरम करायचं नाही शंकरपाळ्यांना, कारण की जर तुम्ही कडकडीत तेलात जर शंकरपाळे जर सोडले तर ते जळू शकतात आणि आतपर्यंत फ्राय होणार नाही. आता थोड्या थोड्या बॅचेसमध्ये शंकरपाळे मी फ्राय करून घेते. मीडियम टू स्लो फ्लेममध्ये शंकरपाळे फ्राय करायचे, जेणेकरून आतपर्यंत शंकरपाळे फ्राय होतील आणि छान खुसखुशीत होतील शंकरपाळे. अधूनमधून सारखं ढवळत राहायचे शंकरपाळे, जेणेकरून एकसारखे सगळीकडून फ्राय होतील आणि जळणार नाही. साधारणतः हलका बदामी रंग आला शंकरपाळ्यांना की समजायचं आपले शंकरपाळे फ्राय होत आलेले आहे. इथे तुम्ही पाहू शकता शंकरपाळे फ्राय झालेले आहे. साईडला मी आता चाळणीत निथरत ठेवते शंकरपाळे, जेणेकरून सगळं तेल निथरून जाईल शंकरपाळ्यांवरचं. आणि थोड्या वेळाने मी जे चाळणीतले शंकरपाळे आहे ते टिश्यू पेपरवरती काढून घेईल, जेणेकरून सगळं एक्सेस ऑइल निघून जाईल शंकरपाळ्यांवरचं.
या ठिकाणी खुसखुशीत आणि चविष्ट शंकरपाळे दिवाळीसाठी तयार झालेले. यात आपण साजूक तूप घातलं होतं. साजूक तूपने मस्त टेस्ट आले शंकरपाळ्यांना. आणि रवा घातला होता, रव्याने छान क्रिस्पीनेस आला शंकरपाळ्यांना. दूध घातलं होतं. ओव्हरऑल शंकरपाळे खूपच मस्त झालेले आहे, अप्रतिम शंकरपाळे झालेले आहे. तुम्ही अशा पद्धतीने घरी शंकरपाळे करून बघा. तुमच्या घरच्या सगळ्या सदस्यांना अशा पद्धतीत शंकरपाळे आवडेल. आणि जर सगळ्यांना आवडले तर नक्कीच या रेसिपीला एक कमेंट करा, एक लाईक करा आणि माझी रेसिपी शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या नवीन फराळी रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि भरपूर दिवाळी एन्जॉय करा.